खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक गावचा संपर्क तुटला। गेल्या 2 दिवसांपासून पुरे गावातील लोकांचा संपर्क तुटला। अर्धवट पुलामुळे आणि नदीला आलेल्या पुरामुळे दळणवळण ठप्प। नदीच्या वेगवान प्रवाहामुळे लोकांचा जीव मुठीत घेऊन होतोय प्रवास। रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील पुरे बुद्रुक या गावाचा संपर्क गेले 2 दिवसांपासून तुटल्याची माहिती उपलब्ध झाली आहे। या गावातला पूल हा पावसाळ्याच्या आधी पूर्ण होणे गरजेचे होते, मात्र पुलाचे काम अर्धवट राहिल्यामुळे आता नदीला पावसामुळे पूर आला असून या गावाचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे। गेल्या 2 दिवसांपासून पुरे गावात जाणारा मार्गच बंद झाल्यामुळे दळणवळण देखील ठप्प झाले। 2 वर्षांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीत या गावात जाणाऱ्या लहान पुलाचे नुकसान झाले होते, त्यामुळे नवीन पुलाची मागणी केली गेली होती। या नवीन पुलाचे काम यावर्षी मे महिन्याच्या अखेरीस होणे गरजेचे होते, मात्र ते न झाल्यामुळे आता नदीने रुद्ररूप धारण केले आणि गावात येण्याजाण्याचा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे। जीवनावश्यक वस्तू आणण्यासाठी गावकऱ्यांना अक्षरशः जीव धोक्यात घालून या नदीच्या पलीकडे जावं लागतंय। तेथील भयान वास्तव्याचा व्हिडिओ माझे कोकणच्या हाती लागला आहे। पाहूयात कशा प्रकारे गावचा संपर्क तुटला आहे आणि कशा प्रकारे लोकांची जीवनावश्यक वस्तूंसाठी हालात सुरू आहे।